कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक। महाराष्ट्र शासनाच्या महसूल विभागामार्फत जिवंत सातबारा अभियान राबवण्यात येत आहे। याद्वारे मयत खातेदाराचा वारस तपास सुलभ पद्धतीने करण्यात येतो। वैभववाडी तहसीलदार सूर्यकांत पाटील यांनी तालुक्यात हे अभियान प्रभावीपणे राबवण्यास सुरुवात केली आहे। या अभियानांतर्गत त्यांनी मराठी अभिनेते अभिजित चव्हाण यांचा देखील वारस तपास केला आहे। या योजनेचा लाभ घेण्यासाठी चव्हाण यांनी जनतेला आवाहन केलं आहे। पाहूयात। नमस्कार, मी अभिजित चव्हाण। महाराष्ट्र शासन राज्यातील सर्व जिल्ह्यात महसूल अभिलेखात वारस नोंदीचे कामकाज करण्याच्या दृष्टीने जिवंत सातबारा मोहीम राबवत आहे। या जिवंत सातबारा मोहिमेअंतर्गत मीही माझ्या वडिलांच्या मृत्यूपश्चात अधिकार अभिलेखात वारस नोंद करण्यासाठी मी स्वतः अर्ज करून या जिवंत सातबारा मोहिमेचा लाभ घेत आहे। तरी मी माझ्या सर्व सिंधुदुर्गवासियांना आवाहन करू इच्छितो की आपणही या मोहिमेत सहभागी होऊन आपला महसुली अधिकार अभिलेख अद्ययावत करावा। धन्यवाद। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल।